नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. सिंधुदुर्गचा प्रारूप आराखडा पहिल्यांदाच तब्बल 400 कोटींवर. बांगलादेशी महिला प्रकरणात अधिकाऱ्यांची मांडवली, नितेश राणेंची मोठी माहिती. आणि तब्बल 9 दिवसांनंतर मिळणार गोव्याला पाणी. आता पाहूया सविस्तर बातम्या. सध्या थंडीमुळे सावंतवाडी धुक्यात हरवतेय. मागच्या काही दिवसात पुन्हा धुकं दिसू लागलंय. यामुळे मोती तलावाच्या काठावरून सावंतवाडीचं नयनरम्य वातावरण पाहायला मिळतंय. 9 वाजेपर्यंत हे धुकं तसंच असतं. दाट धुक्यामुळे सूर्यकिरणही काहीशी उशिरानं दिसतायत. मॉर्निंग वॉकला येणाऱ्यांना, प्रवास करणाऱ्यांना या धुक्यातून वाट काढत जावं लागतंय. ही दृश्य आपल्या मोबाईलमध्ये कैद केली आहेत आमचे व्हिडिओ एडिटर मयुरेश राऊळ यांनी. हापूस आंबा कलमांवर तुडतुड्याचा प्रादुर्भाव झालाय. यामुळे आंबा पिकाचं खूप जास्त प्रमाणात नुकसान होत असल्याची चिंता कुणकेश्वर येथील आंबा बागायतदार शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. तसेच यंदा 10% आंबाही नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. समजून घेऊयात यामागची कारणं. तर आता आपण आहोत प्रतितशय आंबा बागायतदार रामानंद वाळके यांच्या जवळ. यांच्याकडून जाणून घेऊया की या वर्षीचा जो आहे तो हापूस आंबा सीझन कसा होईल. काय सांगाल आपल्या देवगड तालुक्यात या वर्षीचा आंबा सीझन कसा होईल, काय सांगाल? बदलत्या हवामानामुळे वातावरणात जसजसा बदल होतो तसतसाच आंबा पिकावरही त्याचा परिणाम होतो. यावर्षी मोहोर बऱ्याच प्रमाणात आला होता. जवळजवळ 80 ते 90% झाडांना मोहोर आला होता. आम्हाला एवढी आशा होती की यावर्षी आंबा भरपूर मिळेल. पण आता जे आम्ही फवारणी करायला जातो तर आंब्याची एकदम कठीण परिस्थिती झालेली आहे. आंब्याची एकदम कठीण परिस्थिती झालेली आहे. यावर्षी 10% पण लोकांकडे आंबा नाही आहे. एवढी औषधाची फवारणी करून काही एक त्याचा उपयोग होत नाही. कीटक औषधवाले येतात, हे मारा, ते औषध मारा, पण त्या औषधाचा इफेक्टच त्या ह्याच्यावर होत नाही. थ्रिप्सवर तुडतुड्याचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात आहे. थ्रिप्सचा बऱ्याच प्रमाणात आहे. थ्रिप्सवर आम्ही 4-4 दिवसांनी सुद्धा फवारण्या केल्या तरी त्याचा काही एक फरक पडत नाही. अशी सध्या परिस्थिती आहे. थ्रिप्स आल्यामुळे आंबा एकदम आंबा व्यापाऱ्यांची एकदम कठीण परिस्थिती झालेली आहे. थ्रिप्सची जर औषधं बघितलं तर ती साधारण 3000-4000 रुपये लिटरप्रमाणे औषधं आहे. तर 4 दिवस जर त्या औषधाचा जर इफेक्ट होत नसेल तर त्या औषधं मारून सुद्धा काय उपयोग. अशा परिस्थितीत आंबा व्यापारी बहुत संकटात आहे. राज्य सरकारने याच्यावरती सुद्धा आंबा व्यापाऱ्यांना किंवा आंबा शेतकरी जे आहेत त्यांना अशी मदत केली पाहिजे. तर यावर्षी केरळवरून हापूस आंबा भरपूर वाशी मार्केटमध्ये दाखल होत आहे. तो आतापासूनच दाखल झालेला आहे. देवगड हापूस या नावाने तो विकला जात आहे. तर त्याबद्दल आपण काय सांगाल? केरळचा असू दे किंवा प्रत्येक भागातले जे आंब्याचे व्यापारी आहेत, देवगडचं त्याला ते लेबल लावतात आणि ते आंबा विकतात. ह्याच्यावर राज्य सरकारने कडक कारवाई केली पाहिजे. निश्चितच या ठिकाणी आता आंब्याचा सीझन जो आहे तो चांगल्या प्रकारे होईल अशी आशा बाळगूया. कोकण साध लाईव्ह साठी नागेश दुखंडे, देवगड. सिंधुदुर्गचे पालकमंत्री अभ्यासू आहेत, त्यामुळे अधिकारीही सुधारतील असा विश्वास खासदार नारायण राणेंनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलाय. भविष्यात सिंधुदुर्गचे चांगले रिझल्ट दिसतील असंही ते म्हणाले. पाहूया.
आता जिल्हा नियोजन बैठक होती, या बैठकीमध्ये वेगवेगळे निर्णय घेण्यात आले, अधिकाऱ्यांना देखील सुनावण्यात आलं, काय सांगा? नाही, सिंधुदुर्ग जिल्ह्याची जिल्हा नियोजनची बैठक होती. या बैठकीमध्ये आढावा घ्यावा आणि जिल्ह्याला काही गोष्टी ज्या विविध विकासाच्या हव्या आहेत त्याची मागणी करावी. सरकारकडे जो प्लॅन तयार होणार आहे त्या संबंधात चर्चा झाली. अतिशय चांगल्या वातावरणात चर्चा झाली. अधिकाऱ्यांचाही प्रतिसाद चांगला आहे आणि भविष्यात हा सुधारत जाईल. कारण या जिल्ह्याचे पालकमंत्री अतिशय कर्तृत्वाने अभ्यासू आहेत आणि त्यामुळे नक्कीच रिझल्ट चांगले भविष्यात येतील आणि पत्रकारांना कमीत कमी बातम्या मिळतील. दादा, अधिकाऱ्यांच्या बेशिस्त वागणुकीवरती तुम्ही नाही, बोट ठेवलं, बेशिस्तवर त्याचा मी काय काय नाही, बेशिस्त मार्गदर्शन करणं माझं काम आहे. ते काय कोणाला अपमान, मी शेवटचं माझं ऐकलं असेल, कोणाला अपमानित करावं की करावं माझं इंटेन्शन नाही आहे. पण शिस्त बोललो मला हा अभिप्रेत आहे. शिस्तीने आणि काम करा आणि रिझल्ट द्या. त्यांनी रिझल्ट द्यावा, जास्तीत जास्त पैसा आणावा जिल्ह्यात आणि तो खर्च 100% करावा, ही त्यांना माझी रिक्वेस्ट आहे. सिंधुदुर्गच्या आर्थिक इतिहासात नवा रेकॉर्ड झालाय. सिंधुदुर्गचा प्रारूप आराखडा तब्बल 400 कोटींवर पोहोचलाय. दरडोई उत्पन्नात सिंधुदुर्ग 5व्या क्रमांकावर न्यायचा असेल तर निधीचं नियोजन अपेक्षित आहे. सिंधुदुर्ग आर्थिक समृद्ध बनवण्यासाठी काटेकोर आणि शिस्तबद्ध पद्धतीनं निधी खर्च केला जाईल. डिसेंबरपर्यंत सगळा निधी खर्च करून शेवटच्या 3 महिन्यात राज्य सरकारकडून अधिक निधी मिळवण्याचं उद्दिष्ट आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय राणेसाहेब, माजी केंद्रीय मंत्री खासदार आदरणीय राणेसाहेब, माजी कॅबिनेट मंत्री सन्मान्य दीपक केसरकरजी, आमचे आमदार सन्मान्य निलेश राणेजी, आणि आमचे दुसरे आमदार निरंजन डावकरेजी, आम्ही सगळेजणच त्या जिल्हा नियोजन बैठकीसाठी उपस्थित होतो. आणि ह्या सगळ्याच जणांनी प्रशासनाला आणि एकंदरीत जिल्हा नियोजनाच्या बाबतीमध्ये काही महत्त्वाचं मार्गदर्शन केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये खर्च होणारा निधी या प्रत्येक पैशावर जिल्ह्याच्या जनतेचा अधिकार आहे. या खर्च केलेल्या पैशा बाबतीमध्ये जिल्ह्याच्या जनतेला आम्हाला हिशोब द्यायला लागतो. आपण जेव्हा जिल्ह्याच्या प्रारूप आराखडा हा 400 कोटीवर जेव्हा आम्ही घेऊन गेलो असं म्हणतो आणि पालकमंत्री म्हणून ही आता माझी जबाबदारी राहील की ह्या आराखड्याच्या अनुसार जास्तीत जास्त निधी आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी राज्य सरकारकडून मी उपलब्ध करून देईन. या संदर्भात 6 फेब्रुवारीला आदरणीय अर्थमंत्री अजितदादा पवारांबरोबर आमची राज्याची नियोजनाची बैठक आहे. पण मूळ मुद्दा आमचा एवढा आहे, जो बैठकीच्या निमित्ताने आपण सगळेजणांनी अनुभवही घेतला असेल, की जिल्ह्यामध्ये आर्थिक शिस्त लावण्याला आमचा प्राधान्य असेल. किती निधी आणली आहे ह्यापेक्षा ती निधी कशी खर्च होते आहे, कुठे खर्च होते आहे. राणेसाहेबांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला, आपल्या जिल्ह्याला दरडोई उत्पन्नाच्या यादीमध्ये आपल्याला पहिल्या 5 क्रमांकामध्ये घेऊन जायचं असेल किंवा जिल्ह्याच्या प्रत्येक घटकाला त्यांचा राहणीमान उंचवायचा असेल तर त्या पद्धतीचं नियोजन अपेक्षित आहे. शेवटच्या 2 महिन्यामध्ये निधी खर्च करणं हे अपेक्षित नाही. ह्याला आर्थिक शिस्त म्हणत नाही. आणि मी माझ्या कारकिर्दीमध्ये या गोष्टी मुळीच व्हायला देणार नाही. ह्या 31 मार्च हा जो आर्थिक वर्ष आहे हा ह्या सगळ्या अनुभवाचा शेवटचा वर्ष असेल. यापुढे एप्रिलपासून जेव्हा आम्ही नियोजन करू तेव्हापासून जिल्ह्याला आर्थिक समृद्ध बनवण्यासाठी
आपल्या जिल्ह्याला अन्य जिल्ह्याच्या तुलनेमध्ये प्रगतशील जिल्हा बनवण्यासाठी काटेकोर पद्धतीने, शिस्तबद्ध पद्धतीने खर्च केला जाईल, नियोजन केलं जाईल, वेळेत केलं जाईल. माझा प्रयत्न असेल, माझा उद्दिष्ट असेल की डिसेंबरपर्यंत हे सगळे पैसे खर्च करून शेवटच्या 3 महिन्यामध्ये परत एकदा राज्य सरकारकडून बजेटच्या अगोदर जादा पैसा मिळवणं हा माझ्या पुढच्या वर्षापासून आमचा उद्दिष्ट असेल आणि त्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल असेल. राणे कोणाचे वैयक्तिक नाहीत, आमची सिंधुदुर्गच्या जनतेशी बांधिलकी आहे. अपेक्षित काम न करणाऱ्यांना घरचा रस्ता दाखवणार, उगाच पोकळ धमक्या देत नाही असा इशाराच पहिल्या डीपीडीसी बैठकीत पालकमंत्री नितेश राणेंनी अधिकाऱ्यांना दिलाय. जिल्हा परिषद असो किंवा अन्य कुठल्याही खाती ते जे काय प्रमुख आहेत, अखर्चित निधी ठेवणं म्हणजे त्यांनी त्यांच्यावर टाकलेली जबाबदारी 100% पार न पाडण्यासारखं आहे. म्हणजे ह्या राज्य सरकारमध्ये त्यांना प्रशासकीय पातळीवर त्यांची स्वतःची प्रगती अगर करून घ्यायची असेल तर प्रत्येकाने आपल्या आपल्या खात्याअंतर्गत 100% निधीचं योग्य नियोजन वेळेत करणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीचं लक्ष आणि नियोजन आम्ही लावणार आहोत. बेशिस्तपणा, आवासा खर्च आणि आठवड्यातून किती वेळ काम करतो, किती तास काम करतो, किती दिवस सुट्ट्या घेतो, या सगळ्या गोष्टीवर शिस्त आणण्याचं काम आमच्या लोकांचं सुरू होणार आहे. जसं राणेसाहेब म्हटले, आम्ही कोणाच्या वैयक्तिक नाही, आम्ही जिल्ह्याच्या जनतेशी बांधील आहोत. जिल्ह्याच्या जनतेने आम्हाला ह्या पदांवर बसवलेलं आहे. जिल्ह्याच्या भविष्य घडवण्यासाठी आम्ही ह्या पदावर बसलेलो आहे. कोणीही एका पदावर आयुष्य चिटकून राहत नाही, आयुष्यभर चिटकून राहत नाही. जेवढा काळ आम्हाला हे पद दिलेले आहेत तेवढा काळ, त्या काळात आमच्या ह्या जिल्ह्याबद्दल कोणालाही चुकीचा विचार करायला आम्ही देणार नाही. जनतेच्या पैशाचा अपमान आम्ही कोणालाही करायला देणार नाही. ज्या अधिकाऱ्यांना आमच्याकडून शाबासकी मिळवायची असेल त्यांनी आमच्या मागे फिरण्यापेक्षा, आम्हाला बुके देण्यापेक्षा, आमचे गोडवे गाण्यापेक्षा प्रत्येकाने आपलं आपलं काम आणि दिलेली जबाबदारी 100% पूर्ण करावी. आपल्या खात्याला 100% यशस्वी पद्धतीने, गतिमान पद्धतीने चालवावं, एवढी साधी अपेक्षा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आमची त्याच्याकडून आहे, माझी त्यांच्याकडून आहे. ह्याच्यापेक्षा मला त्यांच्याकडून काहीच नको. निर्णय योग्य पद्धतीने घेणं, वेळेत घेणं, पारदर्शक पद्धतीने घेणं. निरंजन डावकरेजीने शिक्षण खात्यासंदर्भात काही जे उदाहरणं दिली ते धक्कादायक आहे. संबंधित अधिकाऱ्यांना शासन निश्चित पद्धतीने होणारच नावं आमच्याकडे येतील, इंटरनल इन्क्वायऱ्या लावल्या जातील, काही लोकांना घरी पाठवण्यात येईल. कारण का भ्रष्टाचार आणि बेशिस्तपणा हा आम्ही सहन करणार नाही. हे आम्ही कृतीतून दाखवून देऊ. उगाच बडबडत बसणार नाही, उगाच सुख्या धमक्या देत बसणार नाही. एका बाजूला जेव्हा आम्ही एवढे 400 कोटीसाठी प्रयत्न करणार असो तर दुसऱ्या बाजूला आर्थिक शिस्त, आर्थिक घडी ही त्याच पद्धतीने लावण्याची गरज आहे. जिल्हा परिषदेमध्ये ज्या पद्धतीने कारभार सुरू आहे तो कारभार अपेक्षित नाही. त्याबद्दल माझं वैयक्तिक लक्ष आता यापुढे जिल्हा परिषदेच्या या कारभारावर असेल. कोणाचा हा घरचा पैसा नाही, हा जनतेच्या कराच्या माध्यमातून मिळालेला आम्हाला पैसा आहे. म्हणून प्रत्येक पैशाच्या संदर्भात योग्य पद्धतीने नियोजन केलं जाईल. अशा काही क्षेत्राबद्दल ज्याचा उल्लेख राणेसाहेबांनी, निलेशजींनी, केसरकरजींनी केला.
आजची डीपीडीसी बैठक केवळ हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे. सिंधुदुर्गच्या हितासाठी काही कटू निर्णय यापुढे घ्यावे लागणार आहेत, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे. आमच्या जिल्ह्याला आर्थिक समृद्ध बनवण्यासाठी, दळणवळण उत्पन्न वाढवण्यासाठी, पशुसंवर्धन असेल, दुग्ध विकास असेल, पर्यटन असेल, कृषी असेल, शिक्षण असेल, या सगळ्या बाबतीवर बारकाईने नियोजन केलं जाईल. कुठे खर्च केल्यानंतर लोकांचं राहणीमान अजून सुधरू शकतं, कुठल्या क्षेत्रामध्ये अजून गुंतवणूक आणल्यानंतर, जादा पैसा आणल्यानंतर जिल्ह्याचं दळणवळण उत्पन्न वाढू शकतं. या सगळ्याचा अतिशय सूक्ष्म असा नियोजन केलं जाईल. त्या पद्धतीचा कारभार तुम्हाला अनुभवायला भेटेल. आजचे नियोजन बैठक हा फक्त ट्रेलर होता. आपल्यालाही पत्रकार मित्र म्हणून आपल्याला अंदाज आला असेल की प्रत्येक लोकप्रतिनिधी जो खुर्चीवर बसलेला त्याला जिल्ह्याच्या विकासाच्या पलीकडे कोणाच्याही बाबतीमध्ये तडजोड अपेक्षित नाही. म्हणून प्रशासकीय वर्गामध्ये, अधिकारी वर्गामध्ये हा सर्व स्पष्ट मेसेज निश्चित पद्धतीने गेला असेल. नाही गेला असेल तर ते कृतीतून हळूहळू टप्प्याटप्प्याने ते पोटात जाईल. कारण का कधी कधी गाळ गिळण्यामध्ये थोडा वेळ लागतो, थोडा उशीर होतो जेवण पोटात जाण्यासाठी. ते जाईल, ती जबाबदारी माझी आहे पालकमंत्री म्हणून. कारण काही कडू निर्णय घ्यायला लागतील. या ओरस आमच्या मुख्यालयामध्ये काही लोकांचे हात लगेच सहीसाठी येत नाहीत पुढे. मला आठवतं एकदा शरद पवार साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री म्हणून पृथ्वीराज चव्हाण साहेब राज्य करत होते तेव्हा त्यांनी एक वाक्य वापरलेलं की राज्याच्या प्रमुखांच्या हाताला लखवा मारला असं वाटतं. तर तो काही आजार आमच्याही जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये काही लोकांना आहे असा अनुभव मला हळूहळू येतोय. त्याच्यावर उपचार केला जाईल, त्याच्यावर लक्ष दिलं जाईल. शेवटी प्रशासन, जसं राणेसाहेब नेहमी बोलतात, चालवण्यापेक्षा पळालं पाहिजे. आम्ही जनतेशी बांधील आहोत. आज जेव्हा 150 कोटींमध्ये फक्त 104 कोटी आतापर्यंत खर्चित आहेत, आता 6 तारखेपर्यंत पूर्ण 150 खर्च करून घेण्याची जबाबदारी माझी स्वतःची आहे. मी गेल्या काही दिवसापासून प्रशासनाच्या संपर्कात आहे. मी त्याशिवाय काय अजितदादांच्या त्या बैठकीला जाणार नाही. मी बरोबर माझ्या पद्धतीने काम करून घेईन. पण ही सवय चांगली नाही. माझं एवढंच म्हणणं हे भूषण नाही. मी अशा पद्धतीने मागे लागणं, आम्ही ज्या सेवेसाठी आम्हाला या खुर्चीवर बसवलेलं आहे ती फक्त सेवा करणं आमच्याकडून अपेक्षित आहे. जास्त काहीच करणं अपेक्षित नाही. कोणाचा वाईटपणा घेण्यासाठी, कोणाच्या कॉलर पकडण्यासाठी, कोणाच्या सुट्ट्या रद्द करण्यासाठी आम्हाला खुर्चीवर बसवलं नाही. पण आम्हालाही कुटुंबे आहेत, आम्हालाही वैयक्तिक जबाबदाऱ्या आहेत. त्या सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही अगर आमच्या राज्यासाठी, जिल्ह्यासाठी त्याग करून अगर प्रत्येकजण या खुर्चीला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल तर तीच भावना अन्य माझ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून पण मला अपेक्षित आहे. आणि त्या पद्धतीचं काम मी माझ्या ह्या पुढच्या कारकिर्दीमध्ये मी करून घेणार आहे. आज ह्या जिल्हा नियोजन बैठकीच्या निमित्ताने जे काही निर्णय घेतले गेले त्याची 100% अंमलबजावणी करून घेण्याची जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या खांद्यावर आहे. त्या बाबतीच्या बैठका लावल्या जातील, त्या बाबतीचे निर्णय योग्य वेळी घेतले जातील. त्या पद्धतीच्या अधिकाऱ्यांना त्याच्या पद्धतीचं काम करून घेतलं जाईल. म्हणून आजच्या ह्या जिल्हा नियोजन बैठकीच्या निमित्ताने मी जिल्ह्याच्या जनतेला, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी एवढा विश्वास देईन की आम्ही सगळेजण आपले सेवक आहोत. आणि ह्या जिल्ह्याला एक प्रगतशील जिल्हा बनवण्यासाठी, या जिल्ह्याच्या जनतेचं राहणीमान उंचवण्यासाठी, दळणवळण उत्पन्न वाढवण्यासाठी, रोजगार निर्मिती करण्यासाठी जी ताकद, जे मंत्रालयामध्ये वजन वापरायला लागेल, जी काय धावपळ करायला लागेल, जी काही मेहनत करायला लागेल ते आम्ही निश्चित पद्धतीने करू. बांगलादेशी महिला प्रकरणात अधिकाऱ्यांनी मांडवली केली आहे. असं करणाऱ्या त्या अधिकाऱ्यांना घरी पाठवणार अशी मोठी माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे. डीपीडीसी बैठकीनंतर ते बोलत होते.
त्या बाबतीमध्ये पोलिसांनी इंटरनल इन्क्वायरी सुरू केलेली आहे. 1-2 अधिकाऱ्यांना आम्ही घरी पाठवणार, आम्ही सोडणार नाही. ती तिन्ही अधिकारी ज्यांनी रेल्वे स्टेशन लॉज ज्याला दाखवायचं होतं पण रेल्वे स्टेशन दाखवलं, त्या संबंधित मी सकाळीच IGशी ह्या बाबतीमध्ये बोललेलो आहे. नुसतं त्या लॉज मालकाला कारवाई नाही, पण ज्या अधिकाऱ्यांनी पहिलं 5 लाख बोलून 3 लाखावर मांडवली केली त्या संबंधित अधिकाऱ्याला पण मी घरी पाठवणार. असं बांगलादेशी या संदर्भात एका बाजूला आमचे मुख्यमंत्री किंवा आमचे केंद्रीय गृहमंत्री एवढं बांगलादेशी आणि रोहिंग्याबद्दल एवढी कडक भूमिका घेतात आणि दुसऱ्या बाजूला आमच्या जिल्ह्याचे काही अधिकारी ह्या सगळ्या बाबतीमध्ये अगर काही चुकीच्या विषय करत असतील तर त्या बाबतीमध्ये शासन म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने कारवाई करणार आणि आमचं पोलीस खातं त्या संबंधी सकारात्मक आहे आणि त्याच्यावर लक्ष घालतंय. 24 जानेवारीला तिलारी कालवा कुडासे धनगरवाडी इथं भगदाड पडून फुटला होता. तब्बल 8 दिवसांनी हे काम पूर्ण करून 9व्या दिवशी गोव्याला जाणारं पाणी सोडण्यात आलं. धीम्या गतीनं हे पाणी सोडण्यात आलं. सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे पाणी दोडामार्ग पर्यंत पोहोचलं नव्हतं. त्यामुळे मध्यरात्रीपर्यंत हे पाणी गोव्याच्या सीमेवर पोहोचणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. या कालव्याच्या कामामुळे 8 दिवस भेडशी, कुडासे, मणेरी तसेच गोव्यातील चांदेल, हसापूर, पेडणे भागातील शेती बागायती कोरड्या पडल्या होत्या. इथल्या शेतकऱ्यांनी कालव्याचं काम जलद गतीनं करून आणि पाणी पुरवठा तात्काळ सुरू करा अशी मागणी केली होती. या मागणीनुसार कुडासे धनगरवाडी येथील फुटलेल्या कालव्याचं काम तिलारे पाटबंधारे प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता विनायक जाधव, गोव्याचे कार्यकारी अभियंता बदामी यांनी पाठपुरावा करून आणि घटनास्थळी उपस्थित राहून कालव्याचं काम जलद गतीनं करून घेतलंय. आज तब्बल 9 दिवसांनी या कालव्याचं पाणी सोडण्यात आलंय. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात मोठ्या घोषणा केल्या. देशात खेळणी उत्पादनांवर भर देण्यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद केली आहे. यामुळे चीनमधून आयात होणाऱ्या खेळण्यांना सक्षम पर्याय मिळणार आहे. लाकडी खेळणी, फळे सावंतवाडीचे मानबिंदू असून या व्यवसायाला मेड इन इंडियामुळे ऊर्जितावस्था मिळणार आहे. खऱ्या अर्थानं सावंतवाडीच्या लाकडी खेळण्यांना अच्छे दिन येणार आहे. युवकांना रोजगार मिळण्याच्या दृष्टीनं अनेक घोषणा अर्थमंत्री सीतारामन यांनी केल्या. त्यातील महत्त्वाच्या घोषणांपैकी देशात आता मेड इन इंडिया खेळणी मिळणार आहेत ही होती. खेळण्यांच्या क्षेत्रात राष्ट्रीय योजना आणण्यात येणार आहे. स्टार्टअपसाठी 10,000 कोटींचे फंड उभारण्याची घोषणा केली आहे. खेळणी उत्पादन क्षेत्रासाठी भारत ग्लोबल हब बनवण्यात येणार असून ही खेळणी मेक इन इंडियाच्या नावानं विकली जाणार आहे. तसेच खेळणी उद्योगासाठी एक योजना कार्यान्वित करण्यात येणार असून या योजनेअंतर्गत क्लस्टर रूम, पॉश लूम निर्माण करून इकोसिस्टीमवर अधिक भर देण्यात येणार आहे. अर्थमंत्र्यांनी केलेल्या तरतुदीनंतर सावंतवाडीतील लाकडी खेळणी तयार करणारा उद्योजक, कारागीर वर्ग आनंदी झालाय. या निर्णयामुळे चांगले दिवस लाकडी खेळण्यांना येणार असून सावंतवाडी पॅटर्न चीनी खेळण्यांना सक्षम पर्याय ठरणार आहे. सावंतवाडीतील लाकडी खेळण्यांचे व्यापारी, कलावंत, मोठ्या उद्योजकांनी या निर्णयाचं स्वागत करत केंद्र सरकारचे आभार मानले. दरम्यान या लाकडी खेळण्यांसाठी सावंतवाडीच्या राजघराण्याचं योगदान फार मोठं आहे. येथील कलाकारांना प्रोत्साहन देऊन राजाश्रय देण्याचं काम राजेसाहेब शिवरामराजे भोसले यांनी केलं होतं. स्वतः कला आत्मसात केली होती. सावंतवाडीतील लाखकामाचं पुनरुज्जीवन त्यांनी केलं होतं. लॅकर वेअर्स करिता त्यांना पारितोषिक मिळाली होती. यासाठी देश विदेशातही कौतुक झालं होतं. राजेसाहेबांच्या पश्चात राजमाता सत्वशीला देवी भोसले यांनीही वारसा सांभाळला होता. राजेसाहेब अध्यक्ष असलेल्या सावंतवाडी लॅकर वेअर्स या संस्थेच्या माध्यमातून या कलेला ऊर्जितावस्था आणण्याचं त्यांचं मोठं योगदान होतं. कलेला चालना देऊन कलाकारांना अर्थार्जनाचं साधन प्राप्त करून दिलं होतं. हा वारसा आता राणीसाहेब शुभदादेवी भोसले आणि युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले पुढे घेऊन जात आहेत. केंद्रीय अर्थसंकल्पात केलेल्या तरतुदीसाठी राणीसाहेब शुभदादेवी यांनी केंद्र सरकारचे आभार मानले. तसेच युवराज्ञी श्रद्धाराजे यांनी मेक इन इंडिया हे सरकारचं धोरण कलावंतांना, उद्योजकांना प्रोत्साहन देणार आहे. त्यामुळे देश विदेशात आपली कला निश्चित पोहोचेल असा विश्वास युवराज्ञींनी व्यक्त केला. एकंदरीत केंद्रीय अर्थसंकल्पात खेळणी उत्पादनावर भर देण्यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद केल्यानं निश्चितच नव्या आशा निर्माण झाल्या. सावंतवाडीतील विविधांगी लाकडी खेळणी, लाकडी वस्तूंना यामुळे मोठं पाठबळ मिळालंय. चीनी खेळण्यांना हा सक्षम पर्याय असल्यानं खऱ्या अर्थानं सावंतवाडीच्या कलेला आता ऊर्जितावस्था मिळणार आहे. विनायक गावस, कोकण साधलंय, सावंतवाडी.
उपजिल्हा रुग्णालयामध्ये परिचारिका आणि कर्मचाऱ्यांकडून हॉस्पिटल परिसराची स्वच्छता करण्यात आली। दर सोमवारी सकाळच्या सत्रात हा उपक्रम राबवण्यात येणार आहे, असे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश चौगुले यांनी सांगितलंय। या उपक्रमात हॉस्पिटलमधील सर्व विभागातील कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त भाग घेतला। या स्वच्छता अभियानाचा हा दुसरा सोमवार आहे। यापुढेही दर सोमवारी हॉस्पिटल परिसरात अशाच प्रकारे स्वच्छता मोहीम हाती घेतली जाणार आहे, असंही ते म्हणाले। यावेळी उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर, परिचारिका उपस्थित होते। एका अधिकाऱ्यानं ग्रामस्थांच्या तोंडावर फाईल फेकून मारली होती। या मुद्द्यामुळे डीपीडीसीचं वातावरण तापलं। आमदार निलेश राणेंनी यावर आक्रमक होत छापताच अधिकाऱ्यानं ही चूक कबूल केली। पाहूया डीपीडीसीच्या बैठकीत काय घडलंय। नीट बोलायचं हे अशा पेपरमध्ये ते तोंडावर मारतात का? आम्हाला पण ते पेपर फेकता येतात किंवा समोरच्या ग्रामस्थांना पण फेकता येतात, पण उगाच जर कोण असं चिरवायला करत असेल ना तर चिरवायला समोरच्याला मिळेल। आपण लक्षात ठेवा, आपण अवेलेबल पाहिजे। जिल्हा परिषद सीओ म्हणजे काय मोठा देव माणूस नाही, आपण 24 तास जिल्ह्याच्या सेवेसाठी पाहिजे। आणि अशा अधिकाऱ्यांना सांगा नीट वागायचं। ग्रामस्थांची परत तक्रार आली की आमच्या तोंडात पेपर मारले, आम्ही करणारच नाही, ही जी उत्तर आली तर मग आम्हाला वेगळ्या पद्धतीने हाताळायला येतं। कारण असं आहे, तसे तोंडात पेपर मारणं किंवा लोकांनी एकूण वेळ का पैसे कमावण्याचा लागतो, तपासासाठी टेक्निकल जे काय मुद्दे आहेत ते तुम्ही तपासल्या सरकारने एका वेळेला तुम्ही फार मुद्दे टाकत नाही। आम्ही एवढ्या वर्ष काम केलं आहे, राज्य चालवलं आहे, आम्हाला माहिती आहे आणि हे आम्ही नाही चालवत देणार। पण बोललेलं पण नाही चालणार अधिकाऱ्यांनी, त्यांच्यामुळे लोकांमुळे तुम्ही आहे पगार घेतला नाही, त्यांच्या विरुद्ध टॅक्स करून घे, असं नाही वागायचं। आणि आमच्या विचारात दुकान तुम्ही आता का उत्तर देऊ नका, तुम्ही उत्तर देऊ शकणार नाही, सुधारणा करा तुमच्यावर। आणि निकट जे काम आहे आलेला कुठलाही पेपर मांडण्यात येता सेम डे बदलता, सेम डे नाही। आता काय बोलायचं बघा, अजून माझ्याकडे 5 उदाहरणं आहेत तुमची, घेऊ का? नाहीतर मग तुम्ही मला नंतर पालकमंत्र्यांनी मग भेटा, माझं काय म्हणणं नाही, पण मला वेगवेगळी उदाहरणं सांगायला लावू नका सभागृहासमोर। वाट तुमची परवानगी असेल तर तेही सांगतो, नाही तर बसा। खासदार संजय राऊत यांनी बजेटवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली। यावर खासदार नारायण राणेंनी उत्तर दिलंय, पाहूया। अर्थसंकल्प सादर झाला केंद्र सरकारचा, त्याच्यावर संजय राऊत म्हणतात किमान 72 तास लागतात अर्थसंकल्प समजायला, आणि मोदी जोराजोराने बाग वाजत होते। मोदींना अर्थसंकल्प काय समजला? मूर्ख माणूस आहे। 10 वर्ष ते पंतप्रधान आहे भारत देशाचे। त्यांनी जागतिक अर्थव्यवस्थेने भारताला 2014 मध्ये जो भारत 14व्या क्रमांकावर होता तो 5व्या क्रमांकावर आणला। अर्थव्यवस्था कळल्याशिवाय का? एका बंद खोलीत बसून टीका करणं, या पलीकडे संजय राऊतला टीका करणं, निंदा नालस्ती करणं हा त्याचा गुण आहे। त्यामुळे त्याच्या कुठल्याही वाक्याची टीकेची दखल घेऊ नये असं मला वाटतं। माननीय मोदी साहेबांनी या देशाला नजीकच्या काळात जागतिक अर्थव्यवस्थेत 3ऱ्या क्रमांकावर लवकरच आणतील अशी माझी अपेक्षा आहे। आणि त्यामुळे मोदींमुळेच हा भारत विकसित भारत म्हणून नावारूपाला येणार आहे, आणि याची मला खात्री आहे। त्यामुळे संजय राऊत याच्यासारख्या माणसाने अशा विषयावर बोलू नये, तो विषय त्याचा नाही। टीका करावी, निंदा नालस्ती करावी, बदनाम करावं, या पलीकडे त्याला काय बोलता येत नाही, त्याने बोलू नये। पंतप्रधानांवर तर बोलू नये। एका अधिकाऱ्यानं ग्रामस्थांच्या तोंडावर फाईल फेकून मारली होती। यावरून आमदार निलेश राणेंनी त्या अधिकाऱ्याला डीपीडीसीच्या बैठकीत झापलं। खासदार नारायण राणेंनीही त्याचा चांगलाच पाणउतारा केला, पाहूया। नीट बोलायचं हे अशा पेपरमध्ये ते तोंडावर मारतात का? आम्हाला पण ते पेपर फेकता येतात
किंवा समोरच्या ग्रामस्थांवर भेटता येतं. पण उगाच जर कोण असं जिरवायला करत असेल ना तर जिरवायला समोरच्याला मिळेल. आपणही लक्षात ठेवा, आपण अवेलेबल पाहिजे. जिल्हा परिषद सीओ म्हणजे काय तुमचा देव माणूस नाही. आपण 24 तास जिल्ह्याच्या सेवेसाठी पाहिजे. आणि अशा अधिकाऱ्यांना सांगा नीट वागायचं. ग्रामस्थांची परत तक्रार आली की आमच्या तोंडात पेपर मारले, आम्ही करणारच नाही, ही जी उत्तर आली तर मग आम्हाला वेगळ्या पद्धतीने हाताळायला येतं. कारण असं आहे, तसे तोंडात पेपर मारणं किंवा लोकांनी एक वेळ का पैसे कमावण्याचा लागतो. तपासाला टेक्निकल जे काय मुद्दे आहेत ते तुम्ही तपासा, सरकारने विचारा. एका वेळेला तुम्ही 5 रुपये लागत नाही. आम्ही एवढ्या वर्ष काम केलं आहे, राज्य चालवलं आहे, आम्हाला माहिती आहे कसं करायचं. आणि हे आम्ही नाही चालू केलं. पण नाही चालणार अधिकाऱ्यांनी. त्यांच्यामुळे लोकांमुळे तुम्ही आहे पगार घेतला नाही, त्यांच्या विचार टॅक्स करून घे, असं नाही वागायचं. आणि आमच्या जिल्ह्यात दुकान तुम्ही आता का उत्तर देऊ नका. तुम्ही उत्तर देऊ शकणार नाही. सुधारणा करा तुमच्यावर आणि निकटच्या कामाचा आलेला कुठलाही पेपर मांडण्यात येत का सेम डे डिस्पोजल करा. सेम डे नाही. आता काय बोलायचं बघा, अजून माझ्याकडे 5 उदाहरणं आहेत तुमची, घेऊ का? नाहीतर मग तुम्ही मला नंतर पालकमंत्र्यांनी येऊन भेटा. माझं काही म्हणणं नाही, पण मला वेगवेगळी उदाहरणं सांगायला लावू नका सभागृहासमोर. वाट तुमची परवानगी असेल तर तेही सांगतो, नाही तर बसा. कैलासवासी प्रवीण मांजरेकर यांना श्रद्धांजली अर्पण करताना ज्येष्ठ पत्रकार अण्णा केसरकर यांनी आजच्या पत्रकारितेतील खंत व्यक्त केली आहे. पाहूया. घटना घडत असतात. काही वेळी घटना आपण ओढून घेतल्या. रवींद्रनी बरेच वर्ष शहीदांची आंदोलनाची असतील, त्या ठिकाणी मोर्चे असतील, शेतकऱ्यांची मोर्चे असतील, साधारण लांब जाऊन असणारा पत्रकार आज त्याने जी जपलेली पत्रकारिता आहे ही पत्रकारिता आताच्या परिस्थितीमध्ये थोडीशी लोप पावत चाललेली आहे. त्या सगळ्यांच्या याच्यामधून प्रवीण हा एक वेगळा मनुष्य होता, वेगळ्या स्थळामध्ये काम करणारा कार्यकर्ता होता, पत्रकार होता. आणि म्हणून त्यांनी अनेक तो माझ्याशी बोलायचा, अनेक गोष्टीबद्दल विचारायचा. काही वेळी मी त्याच्यावरती चिडायचो, त्याला मी दम पण द्यायचो. कारण आता सुद्धा असणाऱ्या उपस्थितीला मी बोलतो, चुकले तर बोलतो, त्यांना मार्ग सांगतो, असा मार्गाने काम सांगतो. पण त्याच्यावर जे अन्याय होतो त्याने तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच वडीलकीच्या आधाराने त्यांच्या मी पाठीशी होतो. अनेक स्पर्धा आमच्या पत्रकारितेमध्ये आहेत, जिल्ह्याच्या आहेत, तालुक्याच्या आहेत. सगळ्यामध्ये पुढे पुढे प्रवीण प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण समतोल आलेला आहोत. एक हृदयाला आलेला, कष्टानं पुढे आलेला एक असणारा प्रमुख कार्यकर्ता अचानक पत्रकारितेमधून असं जावा हे हृदयाला पीड पडणार. त्या क्षणात जरी मला कोण आले पत्रकारांनी माझ्या सगळ्या पत्रकार पुन्हा असा म्हणजे आता सुद्धा बोलले मला माझा ही सगळी मंडळी तरुण मंडळी आहे, ही पुढे समाजामध्ये आढळ समाजाचा आपण आहोत. पत्रकारिता ही आजच्या घडीला अत्यंत महत्वाची बाब आहे. आणि ही महत्वाची बाब समाज घडवण्यासाठी आहे, समाज बिघडवण्यासाठी नाही आहे. आणि ही फार मोठी जबाबदारी पत्रकारांनी सगळ्या वृत्तपत्रातल्या कार्यकर्त्यांवरती, पत्रकारांवरती आहे. आणि असं एक त्यांनी क्रिकेटमध्ये प्रावीण्य दाखवलं. त्याला मी तो गोव्याच्या जवळ असं नाही किंवा तरी मस्करीने धक्कीने त्याला मी गोयकाल करेन आणि गोव्यातली नाटकं इकडे आणतात, इकडे नाटक करताय वाढी घेऊन अशा पद्धतीचा म्हणजे तो एक मस्करीचा भाग होता, दम देण्याचा भाग होता. पण त्या क्षेत्रामध्ये सुद्धा तो कलाम गोव्याच्या जवळ असणारी माणसं हरहुन्नरी असतात, हरहुन्नरी आहे. आणि त्याच्यामधनं प्रवीण आणि प्रवीणाला एकटी हातामध्ये होती. प्रवीणाचे सगळे सहकार्य करून मला सांगते ते अत्यंत एकमेकांच्या खेळीच्या वातावरणामध्ये वावरणारे आणि काम करणारे. आणि प्रवीणला माहिती होतं तुमचे आणि आतोर कुटुंबाचे असणारे संबंध हे केव्हा तरी इकडे लक्ष ठेवून काहीतरी घडले तो असं सांगायचं. पत्रकार म्हणून बोलायचं आम्ही त्याला तशा पद्धतीने त्याला सांगायचो. आणि मला अभिमान त्याचा वाटायचा. तो समाजाचा पुढे समाजामध्ये
तेव्हा अंग दाखवायचा, पण पाठीमागे काम करणारा कार्यकर्ता तो तिथे येत होता, क्रिकेटमध्ये येत होता, आता तो नाट्य क्षेत्रामध्ये येत होता. त्याहीपेक्षा तो आपल्या कुटुंबातली व्यक्ती मुलगी असेल, गायकवाडी किंवा पारितोषिक द्यावं, ती पुढे समाजामध्ये यावी, या सगळ्या गोष्टी करत असताना त्याचं कुटुंबाकडे बारीक लक्ष होतं. समाजामध्ये कुटुंब माझं पुढे कुठे यायला पाहिजे. माझ्याकडनं मला काय मिळालं नाही, पण माझ्या मुलीला प्रोत्साहन मिळालं पाहिजे. बायको सर्व्हिसमध्ये अजूनही ती कायम झाली नव्हती, अजूनही ती कायम त्या ठिकाणी झाली, ही चिंता होती लक्षात ठेवा. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्गचा प्रारूप आराखडा पहिल्यांदाच तब्बल 400 कोटींवर. बांगलादेशी महिला प्रकरणात अधिकाऱ्यांची मांडवली, नितेश राणेंची मोठी माहिती. आणि तब्बल 9 दिवसांनंतर मिळणार गोव्याला पाणी. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.